नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्षा कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर। आपण लास्ट लेक्चरला स्टडी केलं होतं केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स। त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण लॅबोरेटरी मेथड्स बघितल्या, त्याच्यानंतर केमिकल रिॲक्शन्स ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स। मध्ये केमिकल रिॲक्शनमध्ये फक्त दोनच रिॲक्शन बघितल्या होत्या, रिॲक्शन विथ हायड्रोजन सायनाइड SCN सोबतची रिॲक्शन अँड नेक्स्ट होती रिॲक्शन विथ सोडियम बायसल्फाइड यानी HSO3 ह्या दोन रिॲक्शन बघितल्या होत्या। पुढच्या ज्या रिॲक्शन आहेत त्या आजच्या लेक्चरमध्ये आपण कंटिन्यू करणार आहोत। मग चला तर मग आजच्या लेक्चरला आपण स्टार्ट करूया। रिॲक्शन पुढच्या ज्या काही रिॲक्शन असतील रिॲक्शन्स ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन त्या आपण स्टडी करणार आहोत। रिॲक्शन ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन्स विथ हायड्रोजन सायनाइड अँड सोडियम बायसल्फाइड। नंतरची नेक्स्ट रिॲक्शन आहे ॲडिशन ऑफ अल्कोहोल। अल्डिहाइड्स रिॲक्ट विथ वन मॉलिक्यूल ऑफ अनहायड्रस मोनोहायड्रिक अल्कोहोल। कशासोबत अल्डिहाइड रिॲक्ट होणार आहेत? अनहायड्रस मोनोहायड्रिक अल्कोहोल म्हणजेच काय असणार आहे? एक हायड्रॉक्सी ग्रुप जे असणारे अल्कोहोल असतील त्यांना म्हणतो आपण मोनोहायड्रिक अल्कोहोल म्हणजेच ROH इन प्रेझेन्स ऑफ ड्राय हायड्रोजन क्लोराइड। कशाच्या प्रेझेन्समध्ये रिॲक्शन होते? तर ड्राय हायड्रोजन क्लोराइड म्हणजेच ड्राय HCl टू गिव्ह अल्किलॉक्सी अल्कोहोल, टू गिव्ह अल्किलॉक्सी अल्कोहोल। आता अल्किलॉक्सी म्हणजे कोणता ग्रुप असणार? अल्कोलॉक्सी म्हणजेच OR ग्रुप आणि अल्कोहोलसाठी OH। जर एकाच कार्बनवर किंवा एकाच कार्बनला काय अटॅच असतील, एक OR ग्रुप आणि दुसरा OH ग्रुप, त्याला म्हणतात नोन ॲज हेमी ॲसिटल। ते जे स्ट्रक्चर तयार होतं त्याला म्हणतात हेमी ॲसिटल। पण जे ते हेमी ॲसिटल तयार होतं ते काय असतं? अनस्टेबल असतं। अनस्टेबल असल्यामुळं हे इट्स अगेन फर्दर रिॲक्ट विथ वन मोअर मॉलिक्यूल ऑफ अनहायड्रस मोनोहायड्रिक अल्कोहोल। म्हणजे हेमी ॲसिटल तुमच्या फर्स्ट स्टेपमध्ये तयार होणार आहे ते अगेन कशासोबत रिॲक्ट होतं? तर वन मोअर मॉलिक्यूल ऑफ अनहायड्रस मोनोहायड्रिक अल्कोहोल। म्हणजे जे तुम्ही फर्स्ट स्टेपमध्ये घेतलं आहे तेच परत काय घ्यायचं? तेच अल्कोहोल घ्यायचं, फक्त अनेक मॉलिक्यूल त्याचा। टू गिव्ह अ जेमिनल डायअल्कॉक्सी कंपाऊंड, टू गिव्ह जेमिनल डायअल्कॉक्सी कंपाऊंड म्हणजे OH ग्रुपचं कन्वर्शन परत कशामध्ये होतं? अल्कॉक्सी ग्रुपमध्ये होतं, म्हणजेच OR ग्रुपमध्ये कन्वर्शन होतं त्याचं। आता जेमिनल आहे म्हणजे काय असणार आहे? एकाच कार्बनवर असणार आहे। विसिनल असतील तर दोन डिफरंट कार्बनवर किंवा ॲडजस्टंट कार्बनवर असतात। म्हणजेच जेमिनलमधला जो तुमचा OH ग्रुपचं कन्वर्शन परत कशामध्ये होतं? OR ग्रुपवर। दिस कंपाऊंड मग त्याचं जे स्ट्रक्चर तयार होईल त्याला काय म्हणतात? म्हणजे जेमिनल डायअल्कॉक्सीलाच काय म्हणतात? ॲसिटल डेरिव्हेटिव्ह किंवा त्याला म्हणतात ॲसिटल ॲज शोन इन द रिॲक्शन। आता खाली त्याच्या रिॲक्शन आहेत, आपण रिॲक्शन बघूया। तर बघा इथं रिॲक्शन स्टेप फर्स्टमध्ये दाखवले त्यांनी काय सांगितलं? एक अल्डिहाइड घेतला आहे मॉलिक्यूल, हा एक अल्डिहाइड, त्याच्यानंतर R'OH काय आहे तुमचा? अल्कोहोल, मोनोहायड्रिक अल्कोहोल जे सांगितले तेच आहे ड्राय HCl। ही रिॲक्शन फक्त आता फॉरवर्ड रिॲक्शन बघा, बॅकवर्ड रिॲक्शन नंतर तीच परत तुम्ही जर डायल्यूट HCl यूज केलं तर ती परत आणि अल्डिहाइड मिळते त्या रिॲक्शनपासून आपल्याला। मग काय याच्यामध्ये काय आहे? ड्राय HCl यूज केलं, अल्डिहाइड यूज केलं, अल्कोहोल घेतले, ड्राय HCl काय मिळतं? तर तुमचा जो हा डबल बॉन्ड आहे C डबल बॉन्ड O त्याच्यामध्ये काय अटॅच होणार आहे तुमचा? ज्याच्यातला हा जो OH आहे तो ग्रुप कुठं जातो? OH ग्रुप कुठं जाणार आहे तुमचा? कार्बनला। म्हणजेच कार्बनवर कोणता ग्रुप जाईल? OH ग्रुप। आणि ऑक्सिजनला कोणता जातो? तर R'। जो R'OH आहे तो OR'। काय होईल? OH CH OH आणि OR'। हे जे स्ट्रक्चर होतं ते काय होतं? हेमी ॲसिटल। जे हेमी ॲसिटल आहे ते काय? अनस्टेबल आहे। पहिल्यांदा काय येणार? अल्डिहाइड बघा आहे तेच आपण घेतलं, अल्डिहाइड ROH ड्राय HCl। त्याच्यानंतर काय होणार? फक्त जो तुमचा OH ग्रुप आहे तो कुठे जातो? कार्बनला जातो आणि ऑक्सिजनला काय तो R'। हेच स्ट्रक्चर आहे होतं, इतकीच रिॲक्शन आहे। हेमी ॲसिटल हा अनस्टेबल होतो। परत आता काय करायचं आहे तुम्हाला? हेमी ॲसिटल घ्यायचं आहे आणि ते कशासोबत रिॲक्ट करायचं आहे? तर परत वन मोअर मॉलिक्यूल ऑफ अल्कोहोल। हे बघा इथं रिॲक्शन दिसते, हेमी ॲसिटल आहे का? घेतले का? बघा हेमी ॲसिटल स्टेप सेकंड तेच आहे RCH OH आणि OR'। हे जे स्ट्रक्चर होतं ते हेमी ॲसिटल अगेन रिॲक्ट्स विथ ROH। कशासोबत रिॲक्ट झालं? ROH सोबत। जे तुम्ही पहिल्यांदा अल्कोहोल घेणार आहे तेच अल्कोहोल घ्यायचं, मोनोहायड्रिक अल्कोहोल। काय होईल परत रिॲक्शन त्याची? ड्राय HCl सोबत फक्त हा जो OH असतो आणि हा H काय बाहेर पडेल? ॲज अ H2O बाहेर पडेल। OH आणि हा H राहिलं काय तुमचं? OR। ते काय होईल? तिथं कनेक्ट होईल, समजते? OR' आणि OR'। किंवा ह्यातला H घ्या, यातला OH घ्या, ॲज अ H2O बाहेर पडेल आणि राहिलेला काय तिथं येईल? OR'। आणि हे जे स्ट्रक्चर तयार होतं दोन्हीकडे पण OR हे जे ग्रुप येतात त्याला म्हणतात जेमिनल। एकाच कार्बनवर आले त्यामुळे जेमिनल डायअल्कॉक्सी, दोन अल्कॉक्सी ग्रुप आहेत, डाय अल्कॉक्सी किंवा ॲसिटल डेरिव्हेटिव्ह किंवा ॲसिटलचं स्ट्रक्चर आहे। हे स्ट्रक्चर तुम्हाला MCQला वगैरे विचारतात, हेमी ॲसिटल ॲसिटलचे स्ट्रक्चर्स। हेमी ॲसिटलमध्ये काय असतं? OH ग्रुप असतो आणि OR ग्रुप असतो आणि ॲसिटलमध्ये काय असतात? दोन्ही पण OR ग्रुप असतात आणि ते H2O बाहेर पडतं। बघा रिॲक्शन लक्षात आली का? ॲडिशन ऑफ
अल्कोहोल इन अल्डिहाइड्स अँड कीटोन्स. आता ही अल्डिहाइड अँड कीटोनमध्ये तुम्ही रिॲक्शन लिहू शकता. आता एक एक्झाम्पल बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. हे बघा एक्झाम्पल आहे स्टेप फर्स्ट. आता स्टेप फर्स्टमध्ये काय होतं, पहिल्यांदा अल्डिहाइड रिॲक्ट्स विथ मोनोहायड्रिक अल्कोहोल कशाच्या प्रेझेन्समध्ये, ड्राय HCl. आपल्याला काय मिळतं, हेमी ॲसिटल मिळतं, म्हणजेच एक OH ग्रुप आणि दुसरा OR ग्रुप. बघा तेच घेतलं आहे, ॲसिटाल्डिहाइड घेतलेला आहे स्ट्रक्चरमध्ये. काय आहे, ॲसिटाल्डिहाइड रिॲक्ट्स विथ C2H5OH, म्हणजेच कोणता अल्कोहोल आहे, इथिल अल्कोहोल. काय होईल, हा बॉन्ड फक्त ब्रेक होईल, C डबल बॉन्ड O मधला. कार्बनला काय घेणार, OH. ऑक्सिजनला काय अटॅच करणार, C2H5. तेच करायचं, CH3CHOH आणि ह्याला O C2H5. हे काय झालं, आपलं फर्स्ट स्टेपचं प्रोडक्ट मिळालं, हेमी ॲसिटल अनस्टेबल. नेक्स्ट स्टेपमध्ये काय करायचं, हेमी ॲसिटल रिॲक्ट्स विथ अल्कोहोल. जे तुम्ही हा अल्कोहोल जे घेतले तेच घ्या, C2H5OH. त्याच्यासोबत रिॲक्ट केल्यानंतर काय मिळेल तुम्हाला, ॲसिटल. हे बघा आहे इथं स्टेप सेकंड आहे का, सांगा. स्टेप सेकंडमध्ये काय घेतलं, आता हेमी ॲसिटल. जे तुमचं फर्स्ट स्टेपमध्ये प्रोडक्ट होतं ते हेमी ॲसिटल अनस्टेबल CH3CH आहे. तसंच हे OH आणि OC2H5 अगेन्स्ट रिॲक्ट्स विथ C2H5OH. जे तुम्ही फर्स्ट स्टेपमध्ये अल्कोहोल यूज केले तेच अल्कोहोल घ्यायचं, फक्त वन मोर मॉलिक्युल ऑफ मोनोहायड्रिक अल्कोहोल C2H5OH. काय घेतलं, ड्राय HCl सोबत रिॲक्शन. काय होणार मग, फक्त इथला काय होतं तुमचं सांगितलं मी तुम्हाला, ह्यातला हा H आणि हा OH काय होईल, H2O बाहेर पडेल आणि हा C2H5 तिथं जॉईन होईल. काय होतं मग, CH3CH झालं का, OC2H5 OC2H5 आणि काय पडलं तुमचं, H2O बाहेर पडलं. काय प्रोडक्ट मिळतो आपल्याला, ॲसिटल डेरिव्हेटिव्ह मिळतो. हे जे तयार होतं ते स्टेबल कंपाऊंड असतं, त्यामुळे ही जी रिॲक्शन आहे ती 2 स्टेपमध्ये होते. फर्स्ट स्टेपमध्ये हेमी ॲसिटल मिळतं, नेक्स्ट स्टेपमध्ये काय मिळतं तुम्हाला, तर ॲसिटल डेरिव्हेटिव्ह मिळतो. मग हे जे रिॲक्शन्स येतात, फक्त मी अल्डिहाइडची सांगितली. आता जी आपण रिॲक्शन बघितली, ॲडिशन ऑफ अल्कोहोल इन अल्डिहाइड्स, फक्त अल्डिहाइडच्या बाबतीत ती रिॲक्शन होते. काय मिळतं अल्डिहाइडमध्ये, पहिल्यांदा फर्स्ट स्टेपमध्ये when aldehyde reacts with monohydric alcohol in presence of dry HCl to form acetal हेमी ॲसिटल. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला हेमी ॲसिटल मिळतं, म्हणजेच OR आणि OH ग्रुप एकाच कार्बनला. त्याच्यानंतरच्या नेक्स्ट स्टेपमध्ये ते अनस्टेबल असतं, त्यामुळे फर्दर अगेन रिॲक्ट्स विथ मोनोहायड्रिक अल्कोहोल. जे आधी यूज केले तेच आपण मोनोहायड्रिक अल्कोहोल यूज केलं होतं. आणि काय मिळतं तर डाय अल्किलॉक्सी, म्हणजेच 2 OR ग्रुप येतात कार्बन ग्रुपवर, त्याला म्हणतात ॲसिटल. हे मिळत होतं, फक्त अल्डिहाइडच्या बाबतीत ती रिॲक्शन होते. आता कीटोनची बघूया. सिमिलरली कीटोन्स रिॲक्ट विथ अल्कोहोल इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड कॅटलिस्ट टू फ्रॉम हेमी कीटल अँड कीटल. कीटोनच्या बाबतीत काय होतं, कीटोन पण सिमिलरली रिॲक्ट्स विथ अल्कोहोल इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड कॅटलिस्ट. सेम ॲसिड कॅटलिस्टच यूज करायचा, तोच करायचा, ड्राय HCl टू फ्रॉम हेमी कीटल अँड कीटल. इथं काय मिळत होतं, हेमी ॲसिटल आणि ॲसिटल. इथं काय मिळतं, हेमी कीटल अँड कीटल. कीटोन्स रिॲक्ट विथ, काय सांगितलं बघा, कीटोन्स रिॲक्ट विथ 1,2 और 1,3 डायॉल्स. आता इथं काय यूज करणार आहे तुम्ही, तिथं मोनोहायड्रिक अल्कोहोल यूज करतो तो अल्डिहाइड्समध्ये. इथं काय यूज करतात तर डायहायड्रिक अल्कोहोल्स, म्हणजेच डायहायड्रिक म्हणजे 2 अल्कोहोल ग्रुप असलेले डायॉल्स किंवा डायहायड्रिक अल्कोहोल आपण यूज करणार आहे. कीटोन्स रिॲक्ट विथ 1,2 और 1,3 डायॉल्स इन प्रेझेन्स ऑफ ड्राय हायड्रोजन क्लोराईड. तेच यूज केले, डायहायड्रोजन क्लोराईड, टू गिव्ह 5 or 6 membered cyclic ketals. To give 5 or 6 membered cyclic ketals. आता खाली रिॲक्शन दिली आहे बघा, जनरल रिॲक्शन आहे ही. तर ही रिॲक्शन तुम्हाला एका स्टेपमध्ये दाखवली आहे. जास्त स्टेप काय आपण 2 स्टेप केलेलं नाही आहेत. एका स्टेपमध्ये आपल्याला कसं सायक्लिक किटाल्स मिळतं बघा. काय येतं, कीटोन RC डबल बॉन्ड OR. कीटोन फंक्शनल ग्रुप आहे. कशासोबत रिॲक्ट झाला, डायॉल्स. इथेन 1,2 डायॉल आहे, आहेत का 2 OH ग्रुप आहेत. डायॉल सोबत काय झालं, रिॲक्ट झालं कशाच्या प्रेझेन्समध्ये, इन प्रेझेन्स ऑफ ड्राय HCl. काय होतं, सेम कंडिशन होईल, इथून हा बॉन्ड ब्रेक होतो. काय होणार आहे, हा बॉन्ड ब्रेक होणार आहे. त्याच्यानंतर कार्बनला, ह्या 2, हा जो तुमचा कार्बन आहे त्या कार्बनला काय अटॅच होतं, हा OCH2 OCH2 आणि असं स्ट्रक्चर तयार होतं बघा. OCH2 OCH2 दिसते का इथं, OCH2 आणि OCH2. C डबल बॉन्ड O जो कार्बोनिल ग्रुप आहे तो ब्रेक होईल आणि R इकडचे आहे त्याचे सेम राहतील, OCH2 OCH2 हे तयार होईल. ह्याला काय म्हणतात, सायक्लिक किटाल. मग राहिले का इथं, हा एक हायड्रोजन राहिला, हा एक हायड्रोजन राहिला आणि हा ऑक्सिजन. काय बाहेर पडेल, ॲज अ बाय प्रोडक्ट H2O. याच्यातून H2O बाहेर पडेल आणि तुम्हाला स्ट्रक्चर मिळेल. तिथेही तसंच होतं, H2O बाहेर पडत होतं, फक्त आपण 2 स्टेपमध्ये दाखवलं होतं. ही डायरेक्ट फर्स्ट स्टेप एका स्टेपमध्ये दाखवलं. काय मिळालं, सायक्लिक किटाल. फक्त लक्षात काय ठेवायचं, H2O बाहेर काढायचं आणि हा ऑक्सिजन तिथं जॉईंट करायचा, OCH2. आणि हे काय होतं, सायक्लिक स्ट्रक्चर तयार होतं. याला म्हणतात 5 किंवा 6 मेंबर्ड सायक्लिक किटाल तयार होतं. हे कीटोनच्या बाबतीत, कीटोन रिॲक्ट्स विथ अल्कोहोल.
त्याच्यानंतर ही जी रिॲक्शन तुम्ही रिव्हर्स केली, म्हणजे आता खाली दिसते तुम्हाला ही रिव्हर्स एरो दाखवला, रिव्हर्स डायल्यूट HCl. त्या ॲसिडच्या बाबतीत ॲसिटलच्या बाबतीत पण दाखवलं होतं, अल्डिहाइडच्या बाबतीत पण रिॲक्शन होती डायल्यूट HCl सोबत. काय होतं जेव्हा तुम्ही डायल्यूट HCl सोबत परत ही जर ॲसिटल किंवा किटाल जर रिॲक्ट केले, हायड्रोलाइज केले, तर तुम्हाला जे मेन तुम्ही रिॲक्ट केला आहे अल्डिहाइड किंवा कीटोन, जे मेन स्टार्टिंग मटेरियल ते आपल्याला परत मिळतं. त्यामुळे ही रिॲक्शन काय होते, रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. हे एक लक्षात ठेवा. समजले का बघा. रिॲक्शन विथ अल्कोहोल किंवा ॲडिशन ऑफ अल्कोहोल काय होतं, तर अल्डिहाइडसोबत रिॲक्ट केला तर हेमी ॲसिटल आणि ॲसिटल मिळतात, कीटोनसोबत रिॲक्ट केलं तर हेमी कीटल आणि कीटाल मिळतात. त्यानंतरची आपण आता नेक्स्ट रिॲक्शन बघू. नेक्स्ट केमिकल रिॲक्शन आहे न्यूक्लिओफिलिक ॲडिशन इलिमिनेशन ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स विथ अमोनिया डेरिव्हेटिव्स. म्हणजेच न्यूक्लिओफिलिक ॲडिशन किंवा इलिमिनेशन कसं होतं बघायचं. अल्डिहाइड अँड कीटोन्समध्ये विथ अमोनिया डेरिव्हेटिव्स, अमोनियाचे जे डेरिव्हेटिव्स असतील त्याच्यासोबतची रिॲक्शन आहे. अल्डिहाइड्स अँड कीटोन्स अंडरगो ॲडिशन इलिमिनेशन विथ सम अमोनिया डेरिव्हेटिव्स. ते जे काही डेरिव्हेटिव्स असतील ते आपण एक 1 बाय 1 नंतर बघणार आहे. आता फक्त लक्षात ठेवा NH2Z म्हणजेच काय, अमोनियामधला NH3 डेरिव्हेटिव्ह कसं आपण तयार करणार आहे. अमोनियाचं जनरल फॉर्म्युला काय असतो, NH3 मॉलिक्यूल. त्यातला एक हायड्रोजन कशानं रिप्लेस करायचं, त्याचं डेरिव्हेटिव्हनं. फॉर एक्झाम्पल OHनं जर तुम्ही रिप्लेस केलं एक हायड्रोजन तर काय होणार, NH2OH. असंच आपण डेरिव्हेटिव्ह त्याची तयार करणार तर NH2OH म्हणजेच काय झालं सांगा मला, तुमचं हायड्रॉक्सी अमाइन किंवा हायड्रॉक्सिल अमाइन. त्यालाच काय NH2OH आलं तर काय म्हणतात, हायड्रॉक्सिल अमाइन. तसंच फक्त एक Z कन्सिडर केलं त्याच्या डेरिव्हेटिव्हसाठी NH2Z टू गिव्ह प्रोडक्ट कंटेनिंग C डबल बॉन्ड N बॉन्ड. मग ह्याच्यापासून जे प्रोडक्ट मिळतं तर काय मिळतं, तर C डबल बॉन्ड N म्हणजे जो कार्बोनिल ग्रुप आहे तुमचा अल्डिहाइड अँड कीटोन्समधला जो कार्बोनिल ग्रुप आहे, त्या कार्बोनिल ग्रुपमधला C डबल बॉन्ड O निघून जाऊन तिथं काय येतं, C डबल बॉन्ड N. ते कसं येतं ते रिॲक्शनमध्ये आपण बघणार आहे. म्हणजेच काय होतं, या अमोनिया डेरिव्हेटिव्हसोबत जर रिॲक्शन केली कार्बोनिल ग्रुपची, जो कार्बोनिल ग्रुपमधला मेन फंक्शनल ग्रुप असतो C डबल बॉन्ड O, तो निघून जाऊन तिथं काय येतं, C डबल बॉन्ड N. त्याला म्हणतात इमाइन्स. कोणता ग्रुप म्हणतात, इमाइन्स ग्रुप. द रिॲक्शन इज रिव्हर्सिबल अँड टेक्स प्लेस इन विकली ॲसिडिक मीडियम. द रिॲक्शन काय आहे, विकली ॲसिडिक मीडियममध्ये होते आणि रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. द रिॲक्शन इज रिव्हर्सिबल अँड टेक्स प्लेस इन विकली ॲसिडिक मीडियम. द सबस्टिट्यूटेड इमाइन इज कॉल्ड ॲज चिप्स बेस. जे सबस्टिट्यूटेड इमाइन तयार होतो तुमचा रिॲक्शनमध्ये तर त्याला काय म्हणतात, चिप्स बेस. हे लक्षात ठेवा, MCQसाठी वगैरे विचारू शकतात. सबस्टिट्यूटेड अमाइन इज कॉल्ड ॲज चिप्स बेस. आता बघा खाली रिॲक्शन दिली आहे, काय आहे तुमचं अल्डिहाइड अँड कीटोन आहे का. फर्स्ट स्टेपमध्ये काय घेतलं इथं, अल्डिहाइड अँड कीटोन C डबल बॉन्ड O, फक्त जनरल लिहिले C डबल बॉन्ड O. जर R आणि H असतील तर अल्डिहाइड असेल आणि दोन्ही पण RR असतील तर काय असेल, कीटोन असेल. कशासोबत रिॲक्शन झाली, अमोनिया डेरिव्हेटिव्स NH2Z म्हणजे नॉर्मल अमोनियामधला एक हायड्रोजन रिप्लेस केला आहे झेडनं. ते पुढं बघणार आहे आपण डेरिव्हेटिव्स त्याचे NH2Z. मग काय होते रिॲक्शन होताना तो तुमचा हा जो बॉन्ड आहे, कोणता बॉन्ड, C डबल बॉन्ड O दिसतोय का, C डबल बॉन्ड O. काय होईल, बॉन्ड ब्रेक होईल. तो बॉन्ड ब्रेक होऊन काय होतं, तर हा O कशासोबत रिॲक्ट होतो, ह्यातला एक H सोबत. म्हणजेच काय होईल, OH काय तयार होतं, OH तयार होतं. राहिलं काय, NH आणि Z. काय राहणार आहे, NH आणि Z. मग जो N तुमचा राहतो तो कशाला अटॅच होतो, कार्बनला अटॅच होतो. बघा आहे का, हे ऑक्सिजनला O, ऑलरेडी कार्बनला O आहेच. ओला काय जाणार आहे तुमचा, ह्यातला एक हायड्रोजन जाईल, OH तयार होईल. ते OH खाली लिहिलं इथं OH आणि कार्बनला काय अटॅच झाला, परत हा नायट्रोजनला फक्त काय राहिलं, आता एकच H राहिला, एक H ऑक्सिजनकडे गेला. काय राहिलं मग NH आणि हा Z, NZ आणि खाली NH लिहिले. मग परत काय होतं, ही रिॲक्शन रिव्हर्सिबल आहे म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर काय होतं बघा, H2O रिमूव्ह होतो. म्हणजेच काय, हा OH आणि हा H, हा OH बाहेर पडेल, हा H बाहेर पडेल, असं हा H2O निघून जाईल रिॲक्शनमधून. आता H2O निघून गेला म्हणजेच आपण रिॲक्शनला काय म्हणतो, डिहायड्रेशन रिॲक्शन, रिमूव्हल ऑफ वॉटर मॉलिक्यूल. H2O निघून गेल्यानंतर काय होईल, इथं काय डबल बॉन्ड येईल. झालं का बघा, C डबल बॉन्ड NZ प्लस H2O. झालं का मला सांगा कन्व्हर्शन, डबल बॉन्ड C डबल बॉन्ड Oचं कन्व्हर्शन कशामध्ये झालं, C डबल बॉन्ड N. झालं का बघा, इथं C डबल बॉन्ड O आहे, इथं काय आहे C डबल बॉन्ड N. हे जे कन्व्हर्शन होतं त्याला काय म्हणतात, इमाइन. समजले का रिॲक्शन का, अनेकदा सांगू काय होणार आहे रिॲक्शनमध्ये. जो तुमचा कार्बोनिल ग्रुप आहे C डबल बॉन्ड O, त्याच्यामध्ये काय ॲड करायचं, अमोनिया डेरिव्हेटिव्स NH2Z. मग NH2 मधला एक हायड्रोजन कशाला कंबाईन होतो, तर ऑक्सिजनला कंबाईन होतो आणि OH तयार करतो कार्बनच्या. आणि दुसरा कार्बनला काय अटॅच होणार आहे तुमचा NHZ. तेच इथे दाखवले बघा, NH
झेड आणि हा कार्बनला OH. ऑलरेडी ऑक्सिजनला H लिहिला आपण. परत काय रिमूव्ह होतं तर हे H2O रिमूव्ह होतं. H2O रिमूव्ह झाल्यानंतर इथं काय येईल डबल बॉन्ड येईल. तेच लिहिले C डबल बॉन्ड N Z प्लस H2O. हेच आता आपण चार्टमध्ये एक बघणार आहे. सगळे जे डेरिव्हेटिव्हज आहेत ते चार्टमध्ये बघू, त्याचे रिॲक्शन कशा होतात ते चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला याचं बेटर अंडरस्टँडिंग होईल. बघा हा चार्ट आहे. न्यूक्लिओफिलिक ॲडिशन इलिमिनेशन रिॲक्शन्स ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स विथ अमोनिया डेरिव्हेटिव्ज. आता वेगवेगळे अमोनिया डेरिव्हेटिव्ह घेऊन कशा रिॲक्शन होतात ते बघूया. द फर्स्ट कॉलममध्ये काय दिले तुम्हाला तर नंबर आहेत फक्त अल्डिहाइड्स अँड कीटोन्स. जर R डॅश इज इक्वल टू हायड्रोजन असेल आणि R डॅश इज नॉट इक्वल टू हायड्रोजन असेल तर कीटोन असतं. इक्वल टू हायड्रोजन असेल तर अल्डिहाइड. मग खाली रिॲक्शन फर्स्ट दुसऱ्या कॉलममध्ये काय तिसऱ्या कॉलममध्ये काय दिले NH2Z म्हणजेच काय असेल अमोनिया डेरिव्हेटिव्ज. नंतर काय दाखवलं ॲरोवरनं काय रिमूव्ह होतं. आता डायरेक्ट मधली स्टेप दाखवली नाही, त्यांनी डायरेक्ट थर्ड स्टेपच दाखवली. H2O रिमूव्ह केला. काय होईल H2O रिमूव्ह केल्यानंतर काय मिळतं आणि लास्टला प्रोडक्ट इमाइन ऑर क्रिस्टलाइन डेरिव्हेटिव्ह जो तुमचा डेरिव्हेटिव्ह मिळेल तो. आता फर्स्ट बघा एक्झाम्पल दिसते का. फर्स्ट एक्झाम्पलमध्ये काय आहे तर C डबल बॉन्ड O R डॅश एक तर अल्डिहाइड असेल किंवा कीटोन असेल. जर R तुमचं काय असेल H असेल, R काय असेल H असेल तर काय होणार आहे अल्डिहाइड. जर R असेल कोणता पण ग्रुप असेल तर कीटोन. मग ह्या रिॲक्शन सोबत परत काय होणार आहे तुमचा NH2OH. सांगितलं होतं मी तुम्हाला NH3 मधला एक फक्त हायड्रोजन कशाने रिमूव्ह झाला तो OHनं रिमूव्ह झाला. मग त्याला काय म्हणतात हायड्रॉक्सिल अमाइन. नाव लक्षात ठेवा हायड्रॉक्सिल अमाइन. त्याच्यासोबत रिॲक्ट केलं काय होईल H2O बाहेर पडेल. म्हणजेच काय होणार ह्यातला एक H आपण ती बघितला मेकॅनिझम. C कार्बनला काय येणार कार्बनला NHOH कार्बनला अटॅच होईल. खाली काय होईल OH ते त्याच्यातून बाहेर पडेल. H2O बाहेर पडेल आणि काय होईल सांगा R डॅश डबल बॉन्ड ओच्या तिथं डबल बॉन्ड ओच्या तिथं काय येईल डबल बॉन्ड N आणि पुढचा हा OH. H2O कसं बाहेर पडतं हे H2 आणि हा ऑक्सिजन. आता काय इथं NOH सिम्पली लक्षात काय ठेवा. ह्यातला H2 हा ऑक्सिजन आणि NOH फक्त तिथं अटॅच होतं. RCRA आहे तसं हे स्ट्रक्चर आहे तसंच फक्त डबल बॉन्ड NOH. तसं आता खालचं पण एक्झाम्पल्स बघूया. बघा खालचं एक्झाम्पल सेकंड एक्झाम्पलमध्ये काय घेतलं आहे तर R डॅश डबल बॉन्ड O आहे तेच कीटोन किंवा अल्डिहाइड काय असेल ते. त्याच्यानंतर NH2 दोन जेव्हा NH2 ग्रुप असतात दोन्ही पण NH2 असतील तर त्याला काय म्हणतात हायड्रॅझाईन. लक्षात ठेवा नाव हायड्रॅझाईन. काय NH2 एक अमोनियामधला एक हायड्रोजन कशाने रिप्लेस केला NH2. काय होईल H2O निघून जाईल. म्हणजे आता H2O तुम्ही कशातला घालवणार आहे मला सांगा. ह्यातला जो NH2 पहिला आहे तुमचा जो अमोनिया मॉलिक्यूल हा H2 आणि ह्यातला ऑक्सिजन हा H2 आणि ह्यातला काय असणार आहे ऑक्सिजन. H2 आणि O R डॅश डबल बॉन्ड O मधला हा H2 आणि O रिमूव्ह होईल. म्हणजेच H2O निघून जाईल आणि काय मिळेल तुम्हाला NH2. काय शिल्लक राहील तिथं NH2 R डॅश CR डबल बॉन्ड N आहे तसंच डबल बॉन्ड तिथं डबल बॉन्ड NH2 हायड्रॅझोन. काय तयार होतो हायड्रॅझोन. पहिल्या स्टेपमध्ये ऑक्झाईम झालं पहिल्या रिॲक्शनमध्ये. नंतरच्या रिॲक्शनमध्ये काय झालं हायड्रॅझोन. त्याच्यानंतरची नेक्स्ट बघा थर्ड दिसते का. थर्डमध्ये काय घेतलं आता सांगा मला फिनिल हायड्रॅझाईन. काय घेतले त्याच्यामध्ये फिनिल हायड्रॅझाईन. आता तुमच्या लक्षात आलं असेल कशातनं काय रिमूव्ह करायचं. फिनिल हायड्रॅझाईनमधलं काय करणार आहे तुम्ही NH2 NHC6H5 हे काय फिनिल हायड्रॅझाईन काय रिमूव्ह करायचं H2 फक्त आणि काय करायचं ऑक्सिजन. इकडचा अल्डिहाइड आणि कीटोनमधला ऑक्सिजन म्हणजेच काय होईल H2O निघून जाईल. राहील काय स्ट्रक्चर सांगा मला NHC6H5 तेच फक्त जॉईन करायचं NHC6H5. तसंच खालचं स्ट्रक्चर बघा आलं का लक्षात. आता सगळ्यांच्या फक्त NH2 मधला H2 घालवायचा आणि काय इकडं अल्डिहाइड आणि कीटोनमधला ऑक्सिजन आणि बाकीचं जॉईन करायचं फक्त डबल बॉन्ड NHC6H5. त्यानंतरचं नेक्स्ट एक्झाम्पल बघा परत काय घेतले सेमी कार्बॅझाईड म्हणजे स्ट्रक्चर NH2 NHCO NH2 सेमी कार्बॅझाईड NH2 NHCO NH2 ह्याच्यात पण सेम करायचं. अल्डिहाइड आणि कीटोनमधला फक्त काय करायचं ऑक्सिजन घ्यायचा आणि इथला NH2 मधला पहिलं जे तुमचं NH2 असेल त्या NH2 मधला H2 म्हणजेच काय रिमूव्ह होईल H2O रिमूव्ह होईल. काय जॉईन करणार तुम्ही NHCO NH2 ते तिथं जॉईन केले का बघा आहे का NHCO NH2. तसं सेम फक्त लक्षात ठेवायचं अमोनियामध्ये पहिल्या NH2 मधला H2 काढायचा आणि अल्डिहाइड आणि कीटोनमधला ऑक्सिजन बाकीचं आहे तसं जॉईन करायचं. पुढचं बघा आता लास्ट एक्झाम्पल आहे C आहे तसंच अल्डिहाइड अँड
कीटोन पुढचं जे स्ट्रक्चर आहे काय 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्रॅझाईन 2,4 डायनायट्रोफिनिल हायड्रॅझाईन. आता ह्याच्यातलं काय रिमूव्ह करणार मला सांगा. हे NH2 दिसतंय तुम्हाला बघा, ही लास्ट स्टेप लास्ट रिॲक्शनमधलं हे H2 हे NH2 मधलं हे H2 आणि हा ऑक्सिजन H2 बाहेर पडेल आणि हे फक्त इथं जॉईन करायचं, बाकी काही करायचं नाही. हे जो तुमचा N आहे बाकीचं हे स्ट्रक्चर आहे तसं तिथं जॉईन करायचं आहे का बघा, इथं केलं का तसं स्ट्रक्चर RR ही डबल बॉन्ड NH परत NO2 आणि इकडं पुढं NO2. समजले का बघा, ही रिॲक्शन आहे का NO2. हे जे तुमचं पुढचं स्ट्रक्चर आहे ते आहे तसं तिथं जॉईन केले. ही रिॲक्शन कशासोबत आहे, अमोनिया डेरिव्हेटिव्ह सोबतची रिॲक्शन आहे. मला वाटतं आता लक्षात आली असेल. कसं रिमूव्ह करायचं, फक्त NH2 मधला H2 आणि अल्डिहाइड आणि कीटोन मधला ऑक्सिजन. त्याच्यानंतरच्या आता नेक्स्ट रिॲक्शन्स आहेत, त्या रिॲक्शन आपण बघूया अल्डिहाइड आणि कीटोनच्या. नेक्स्ट रिॲक्शन ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन्स आहे हॅलोफॉर्म रिॲक्शन. द रिॲक्शन इज गिवन बाय अल्डिहाइड. ही रिॲक्शन कोण देतं बघा. द रिॲक्शन इज गिवन बाय अल्डिहाइड्स ऑल मिथिल कीटोन्स. मिथिल कीटोन म्हणजे एक काय असणार आहे तुमचा मिथिल ग्रुप RC डबल बॉन्ड OR मध्ये एक R काय पाहिजे मिथिल ग्रुप पाहिजे म्हणजे CH3COR. ऑल मिथिल कीटोन्स अँड ऑल अल्कोहोल्स कंटेनिंग CH3CHOH ग्रुप. कोण देतात ही रिॲक्शन. हॅलोफॉर्म रिॲक्शन गिवन बाय ॲसिटाल्डिहाइड. द रिॲक्शन इज गिवन बाय ॲसिटाल्डिहाइड ऑल मिथिल कीटोन्स म्हणजे याच्यामध्ये एक मिथिल ग्रुप असेल असे ऑल मिथिल कीटोन्स अँड ऑल अल्कोहोल्स कंटेनिंग CH3CHOH ग्रुप. वेन अन अल्कोहोल और मिथिल कीटोन इज वॉर्म. काय करायचं बघा रिॲक्शन. वेन अन अल्कोहोल और मिथिल कीटोन इज वॉर्म्ड विथ सोडियम हायड्रॉक्साईड. कशासोबत ते वॉर्म करायचं किंवा गरम करायचं सोडियम हायड्रॉक्साईड सोबत. वेन अन अल्कोहोल और मिथिल कीटोन इज वॉर्म्ड विथ सोडियम हायड्रॉक्साईड अँड आयोडीन. NaOH आणि आयोडीन म्हणजे I2 सोल्युशन आणि NaOH सोबत वॉर्म करायचं. अ येलो प्रिसिपिटेट इज फॉर्म्ड. जेव्हा तुम्ही अल्कोहोल अँड मिथिल कीटोन फक्त गरम कराल वॉर्म कराल विथ सोडियम हायड्रॉक्साईड अँड आयोडीन तर काय मिळतं येलो प्रिसिपिटेट इज फ्रॉम्ड. हिअर द रिएजंट सोडियम हायपो आयोडाईड म्हणजे जेव्हा ती वॉर्म केल्यानंतर एक रिएजंट तयार होतो जे येलो प्रिसिपिटेट तयार होतो. जो रिएजंट तयार होतो त्याला काय म्हणतात सोडियम हायपो आयोडाईड इज प्रोड्यूस्ड. इथं जो रिएजंट तयार होतो त्या मधल्या स्टेपमध्येच रिॲक्शन रिएजंट प्रोड्यूस होतो. कशाच्या कॉम्बिनेशनमध्ये NaOH आणि I2च्या कॉम्बिनेशनमध्ये तो प्रोड्यूस होतो इन C2. तुम्हाला सांगितलं इन C2 प्रिपरेशन कसं असतं या रिॲक्शनच्या कॉम्बिनेशन थ्रूच तिथं तो कॅटलिस्ट तयार होतो किंवा रिएजंट प्रोड्यूस होतो. ड्युरिंग द रिॲक्शन सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड. रिॲक्शनमध्ये काय होतं ड्युरिंग द रिॲक्शन सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड इज फॉर्म्ड. सोडियम साल्ट म्हणजेच काय असेल Na साल्ट of carboxylic acid is formed which contains one carbon atom less than the substrate which contain one less carbon atom than the substrate. जर समजा तुम्ही ॲसिटोन घेतलं रिॲक्शनमध्ये ॲसिटोन घेतलं त्याच्यात किती कार्बन येतात CH3C डबल बॉन्ड O CH3 आहे का मिथाइल कीटोन आहे एक CH3 दुसरा पण CH3 ग्रुपच आहे. किती कार्बन झाले टोटल CH3C डबल बॉन्ड O CH3 3 कार्बनचं कीटोन आहे. किती कार्बन आहे 3. म्हणजे तुम्हाला कार्बोक्सिलिक ॲसिडचे सोडियम साल्ट मिळणार आहे. सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड मिळणार आहे. त्याच्यात किती कार्बन येतील 2 कार्बन येतील. 1 कार्बन ॲटम लेस. त्यात रिॲक्शन बघितल्या तुमच्या लक्षात येईल. द मिथिल ग्रुप इज कन्व्हर्टेड इनटू हॅलोफॉर्म. काय कन्व्हर्शन होतं मिथिल ग्रुपचं राहिलेला एक जो मिथिल ग्रुप आहे त्याचं कन्व्हर्टेड इनटू हॅलोफॉर्म. फॉर एक्झाम्पल खाली एक्झाम्पल आहे बघा ॲसिटोन इज ऑक्सिडाइज बाय सोडियम हायपो आयोडाईड. Acetone is oxidized by sodium hypoiodide to give sodium salt of acetic acid and yellow precipitate of iodoform. काय मिळतं to give sodium salt of acetic acid and yellow precipitate of iodoform. आता खाली रिॲक्शन दिली आहे बघा ही बघा इथं रिॲक्शन दिली आहे तुम्हाला काय CH3C डबल बॉन्ड O CH3 म्हणजेच ॲसिटोन रिॲक्ट्स विथ कशासोबत रिॲक्ट झालं ॲसिटोन 3NaOI म्हणजे सोडियम हायपो आयोडाईड. कशासोबत रिॲक्ट सोडियम हायपो आयोडाईड. ॲसिटोन रिॲक्ट्स विथ सोडियम हायपो आयोडाईड म्हणजेच 3NaOI. कशाच्या प्रेझेन्समध्ये NaOH आणि I2 सोडियम हायड्रॉक्साईड अँड I2 हिटेड केलं किंवा वॉर्म केलं होतं. मग काय मिळतं तर तुम्हाला जी रिॲक्शन आहे तुम्ही सांगितलं का कार्बोक्सिलिक ॲसिड साल्ट सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड जे आता इथून काय होतं हा बॉन्ड ब्रेक होतो बघा रिॲक्शन लक्ष द्या इकडं हा बॉन्ड इथून ब्रेक होणार. मग काय होतं तुमचा हा जो CH3 आहे तो CH3 कशासोबत कंबाईन होतो जो हे 3NaOI मधला जो I आहे किती ह्याचे आयोडीनचे मॉलिक्युल्स आहेत 3 म्हणजे काय होतं
आयोडोफॉर्म हा तयार होतो, म्हणजे CH3I3 तयार होतं. या CH3 मधला फक्त काय येणार आहे, CH येणार आहे, CHI3. म्हणजे राहिले किती फक्त, आता लक्षात ठेवा इथं 2 हायड्रोजन राहिले. काय राहिले तुमचे 2 हायड्रोजन, CHI3. म्हणजेच मिथाईल ग्रुपचं कन्व्हर्शन कशामध्ये होतं, हॅलोफॉर्ममध्ये. म्हणजेच आयोडोफॉर्ममध्ये कन्व्हर्शन झालं, म्हणून त्याला काय म्हणतात, हॅलोफॉर्म रिॲक्शन्स. बघा ह्याचा काय होतं, ह्याचा प्रिसिपिटेट तयार होतो, CHI3. हे झालं. त्याच्यानंतर हा बॉन्ड इथून ब्रेक केला आपण. इथून ब्रेक केल्यामुळे काय राहिलं, आता CH3C डबल बॉन्ड O. तिथं काय कंबाईन होतं, तर हे तुमचं O- आणि हा Na+. CH3 झालं, काय झालं, सोडियम ॲसिटेट किंवा सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड तयार झाले. CH3C डबल बॉन्ड O-, हा O- आणि हा Na+. मात्र राहिलं काय काय सांगा मला रिॲक्शनमध्ये, ते बाय प्रोडक्ट असणार आहे. काय राहिलं, 2 Na राहिले. त्याच्यानंतर 2 ऑक्सिजन राहिले, कारण इथं फक्त एकच ऑक्सिजन युटिलाइज केला आहे. आयोडीन मॉलिक्यूल असतील ते आपण 3 यूज केलेत. त्याच्यानंतर काय राहिलं, आता इथे 2 हायड्रोजन्स राहिलेत. म्हणजेच काय राहिलं, काय मॉलिक्यूल बाहेर पडतं, तर टॉईस ऑफ NaOH. आली का बघा रिॲक्शन लक्षात. काय होणार, इथून तुमचा बॉन्ड ब्रेक होईल. त्याच्यातला हा CH3 मधला फक्त CH मॉलिक्यूल येईल आणि I3 आयोडोफॉर्म तयार करेल. त्यामुळेच या रिॲक्शनला म्हणतात हॅलोफॉर्म रिॲक्शन. हॅलोजन फॉर्म होतात, हॅलोजनचे डेरिव्हेटिव्ह तयार होतात, आयोडोफॉर्म तयार होतं. आयोडोफॉर्म रिॲक्शन किंवा हॅलोफॉर्म रिॲक्शन, CHI3. त्याच्यानंतर हा बॉन्ड इथून ब्रेक केल्यामुळे CH3C डबल बॉन्ड O. तिथं काय तयार होतं, O- Na+, सोडियम साल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड, आणि बाय प्रोडक्ट बाहेर पडतं NaOH. रिॲक्शन बॅलन्सिंग वगैरे आहे. बघा रिॲक्शन समजली असेल, इझी रिॲक्शन आहे, काय अवघड नाही आहे. फक्त हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे, सोडियम हायपोआयोडाईड, त्याचा फॉर्म्युला 3NaOI, आणि यावर काय घ्यायचं, NaOH आणि I2. आता आज आपण कोणत्या 3 रिॲक्शन स्टडी केला बघा. फर्स्ट रिॲक्शन होती ॲडिशन ऑफ अल्कोहोल्स. त्यानंतरची नेक्स्ट अमोनियाचे डेरिव्हेटिव्ह सोबतची रिॲक्शन बघितली. आणि थर्ड रिॲक्शन होती ॲलोफॉर्म रिॲक्शन. तर ह्या रिॲक्शन फक्त मी जनरल एक एक्झाम्पल वगैरे सांगितली. ज्या पुढच्या त्याचं एक्झाम्पल्स, जास्त रिॲक्शन सोडवा तुम्ही. आजचं लेक्चर आपण इथे स्टॉप करतोय. ज्या पुढच्या रिॲक्शन असतील त्या नेक्स्ट लेक्चरला बघूया. ज्या काय रिॲक्शन झाल्या त्याचं प्रॅक्टिस करा. थँक्यू.